भूमिका देवी संगीत विद्यालय एक संगीत नाट्य महोत्सव आयोजित करण्याच्या हेतून आम्ही सगळे इथे आज जमलेलो आहोत आणि आयोजन करण्याची तारीखही निश्चित केलेली आहे। त्यासाठी श्री भूमिका देवी संगीत विद्यालय आणि कला आणि सांस्कृतिक संचालनालय गोवा सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 31 जानेवारीला 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी असे 3 दिवस अभिजात संगीत नाटकांचा संगीत नाट्य महोत्सव साखळी येथील रवींद्र भवनमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे। आणि या महोत्सवात पहिल्याच दिवशी म्हणजे 31 जानेवारी 2025 रोजी ठीक संध्याकाळी 7 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच आम्ही सुवर्ण तुला हे विद्याधर गोखले यांचं नाटक आम्ही तिथं सादर करणार आहोत आणि ती सादर करणारी संस्था आहे स्वरसत्तर। ठीक 7 वाजता 31 जानेवारी 2025 रोजी। त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी ठीक 7 वाजता आम्ही गोविंद बल्लाळ देवल यांचं अजरामर असं नाटक संगीत संशय कल्लोळ हे नाटक आम्ही सादर करणार आहोत। आणि हे नाटक सादर करणारी संस्था म्हणजे आयोजन ज्यांनी केलेलं आहे म्हणजे ती आपली श्री भूमिका देवी संगीत विद्यालय या विद्यालयातर्फे ते नाटक आम्ही तिथं सादर करणार आहोत।